त्रिपुरारी पुनवेची तुमका परवी शुभेच्छुक एल्कॉन अनिल काउंटो एंटरप्राइजेस। गोय म्हळे काय सगळ्यात पयली तकलेन येता तो आमचो सैमान नटिल्लो प्रदेश। सैमान नटिल्ल्या ह्या प्रदेशांत जायती देवी देवतांची देवळां आमकां दिसून येतात। खासा करून अंत्रुज म्हालांतल्या देवळांनी वर्सयभर वेगवेगळ्या उत्सवाक लागून गोंयच्यान तशेंच गोंया भायल्यानय भाविकांची गर्दी दिसून येता। जत्रोत्सव, कालोत्सव, नवरात्रोत्सव अशे उत्सव वर्सयभर चालूच असतात आनी ताका लागून एक भक्तिमय वातावरण पातळिल्लें उरता। वेगवेगळ्या देवळाच्यो आपापल्यो प्रथा आनी परंपरा। फोंड्या बानोड्या हांगासरल्या श्री संस्थान नागेश महारुद्राच्यो वर्साक 2 वेगवेगळ्यो जात्रा जातात। पयली जात्रा ही चैत्र पुनवेक जाता, जाल्यार दुसरी जात्रा ही कार्तिक म्हयन्यान त्रिपुरारी पुनवेक जाता। आयच्या ह्या आमच्या कार्यावळींतल्यान आमी तुमच्या मुखार दवरतात श्री संस्थान नागेश महारुद्र देवस्थानाचो त्रिपुरारी पुनवेंतलो जत्रोत्सव। हो जत्रोत्सव 10 दिसांचो। जत्रोत्सवाच्या पयल्या रातीक श्री नागेश महालक्ष्मी जोड शिबिकोत्सव, गंगापूजन आनी दीपोत्सवान जत्रोत्सवाक प्रारंभ जाता। नागेश देवस्थानचो पुरोहित प्रसाद जोशी कार्तिक पौर्णिमेचे विशीं तुमकां माहिती दिता। आज कार्तिक शुद्ध दशमी महालक्ष्मीची पालखी आयज हांगा येता आनी जत्रोत्सवाचो आरंभ जाता। ताच्या नंतर हांगा येवन आरती प्रसाद जातकच गंगापूजन जाता। ताच्या नंतर महालक्ष्मीची पालखी परत तांच्या देवळांत वता। तो आयचो दिसाचो कार्यक्रम आसा। ताच्या नंतर फाल्यां एकादशी महाएकादशी रातचें गंगापूजन आसता, पालखी आसता। तशेंच परवां कार्तिक शुद्ध द्वादशी म्हणजे तुळशी विवाह। हांगा तुळशी कडेन आमची नागेशाची पालखी येता, तुळशी विवाह जाता। ताच्या नंतर मागीर गंगापूजन आसता आनी पालखी त्या दिसा उत्सव जाता। तशेंच चवथे दिसा गंगापूजन पालखी उत्सव वचत आसता। ताच्या नंतर 5व्या दिसा कार्तिक शुद्ध चतुर्दशी ह्या दिसा वनभोजन आसता। तेन्ना धनुकारची पालखी नागेश आनी लक्ष्मीनारायणाची पालखी हांगा आमच्या नागेश देवस्थानच्या हॉलांत थंय आवळी भोजना कडेन थंय येता। ताच्या नंतर आवळी भोजन वनभोजन जाता। ताच्या नंतर रातची मागीर परत पालखीचो उत्सव आसता। ताच्या नंतर नौकारोहण आसता त्या दिसा आनी पालखेचो उत्सव त्या दिसा उत्सव संपन्न जाता। अंदू कार्तिक पौर्णिमे दिसा चंद्रग्रहण आयिल्लें आसा। त्या दिसा चंद्रग्रहणाक लागून त्या दिसाचो उत्सव तसो व्हडलोसो कांय जावचो ना। ताका लागून कार्तिक पौर्णिमेचो जो कितें मुख्य उत्सव आसा तो आमचो कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे बुधवारा दिसा जातलो। त्या दिसा सकाळच्यान महापुरोणी म्हणजे सकाळच्यान लोकांची गांठवळां जावं दावेवळां अशें जे कितें लोकांचे उत्सव हें आसतात ते सगळे जातले। ताचे नंतर रातचें सादारण बुधवारे दिसा रातचें सादारण 12च्या दरम्यान आमच्या पुर्वाचारी देवस्थान जें आसा लागीं त्या पुर्वाचारी देवस्थानांत त्या पुर्वाचार्याचो अवसर येतलो आनी जो अवसर येवन लोकांक कौल प्रसाद दीत हे नागेश देवस्थानांत सकाळीं येतलो। सकाळीं येवन नागेशाची आनी पुर्वाचार्याची गांठ भेट जातली। ते जातकच आमचो पालखी उत्सव जातलो, गंगापूजन जातलो आनी देव मागीर रथांत बसयतले आनी त्या दिसा सकाळीं हांगच्यान रथांत देवाक बसून नागेश देवाक बसून तो रथ महालक्ष्मीच्या देवळांत वतलो। ताच्या नंतर थंय दवरून सांजचो मागीर 6 वरांचेर थंयच्यान रथ सुरवात जातलो। परत नागेशाक पालखे रथांत बसून रथोत्सव सुरवात जातलो आनी तो मागीर सांजचो येतना नाचयत हांगा नागेश देवस्थानांत परत येतलो। तो येतकच मागीर त्या दिसाचो उत्सव संपन्न जाता। ताचे नंतर दुसरे दिसा परत ताचे दुसरे दिसा
पालखी उत्सव, गंगापूजन आणि नौकारोहण आसा. आणि परत शेनवारा 12 तारखेक हांगच्यान परत वनभोजन आसता. आमचें उड्यार म्हणटात ते महालक्ष्मी वटा ते वाटेर ते उड्यार म्हणटात थंय वता. दनपारची पालखी वता नागेशाची लक्ष्मीनारायणाची, थंय वनभोजन आसता. तें जातकच परत रातच्या मागीर पालखे सादारण 8 सुमार थंयच्यान पालखी उत्सव पालखी मागीर हांगा येतात. वाटेर नौकारोहण आसता. मागीर देवळांत येवन त्या दिसाचो उत्सव जावन जत्रोत्सव संपन्न जाता. हो आमचो कार्तिक पौर्णिमेचो उत्सव. जात्रेच्या दुसऱ्या दिसा शिबिकोत्सव, गंगापूजन आणि दीपोत्सव जाता. नागेश मारुद्र महालक्ष्मी आणि आमचे पंचविष्टांक साश्टांग नमस्कार करता. आणि आमची वार्षिक पद्धती प्रमाणे त्रिपुरा पौर्णिमा ही जात्रा 3 तारखेक नागेश मारुद्र संस्थानान महालक्ष्मीच्या आगमनान जोड पालखी येनातन सुरू जाता. ही जात्रा म्हणजे आमचे गांवचे परिसराचो एक व्हडलो वैशिश्ट कार्यक्रम. तातूंत भितर ह्या गांवच्या लोकांचो एक उमेदीचो एक कसो एक जोड उत्सव आणि दिवजां गंगापूजन आमचे सांगोड तशेंच रथोत्सव हो कार्यक्रम तुका 10 तारखेक सकाळी दिवजां पेटतकच सुरू जाता. आणि रथ महालक्ष्मीक वता आणि महालक्ष्मी एक काराडी म्हणून एक लांबच्या देवळान तो नागेश मारुद्र रावता. आणि मागीर सांजचो महालक्ष्मीच्या चौकाचेर ताजो रथोत्सव मोठ्या प्रमाणान सगळे मोठ्या प्रमाणान ते रथ हालोवन सगळे गांवचे परिसरांतल्यान तो आमचे नागेश मारुद्र संस्थानान येतकर मागीर ताजी सांगता जाता. आणि त्या प्रमाणे हो कार्यक्रम ह्या गांवच्या लोकांचो एक वैशिश्ट्य धरून एक उमेदीचो कार्यक्रम जाता. जात्रेच्या तिसऱ्या दिसा सांजवेळार तुळशीचें लग्न, गंगापूजन आणि दीपोत्सवाचे आयोजन करतात. स्वस्यैवानुगुणानुवर्णनपरि शान्तस्य विश्रान्ते नित्यं सोदरमूर्ते भूया सदा मङ्गलं सावधानामदिताक्षास्तरुषा नागेशसौ ज्ञातरो नागाकल्पवरेण भूषितकरो नागात्मजा लिङ्गितः.
महारुद्राच्या संस्थानात आयच्यान सुरू जाता आनी आयचो दीस अत्यंत म्हत्वाचो, कारण आज नागेश महालक्ष्मीच्या मंदिरात वचून महालक्ष्मीच्या तिका मंदिरान येवन तिका घेवन येता. नागेशाची पालखी आनी महालक्ष्मीची पालखी आज हांगा एकाच बरोबर आसा आनी संदी मेळटा सगळ्यांक महालक्ष्मीची ओट भरपाची आहा. ट्रेडिशनली लोक चुकयनात. ह्या हो अविस्मरणीय असो प्रसंग आसा ज्या महालक्ष्मी नागेशाच्या आमंत्रणाक मान दिवन हांगा येता आनी आतां पुजा जातकीर आरती जातकीर महालक्ष्मी परत आपली पालखी महालक्ष्मीची प्रस्थान घेतलेली आपल्या देवळाक वचपाक आनी 10 तारखेक नागेश महालक्ष्मीच्या संस्थानात मंदिरांत वता, थंय प्रस्थापीत जाता आनी अशें हें ट्रेडिशन इतल्या वर्सां पासून चलत आयिल्लें आसा. त्या ट्रेडिशनान सगळे भक्तगण सगळे भाग घेतात, मोठ्या संख्येन येतात. आयचोय कार्यक्रम आनी 10 तारखेक परत एकदां तो मोठो कार्यक्रम जाता, तोय पळोवपाक गर्दी जाता. म्हाका दिसता हें गोंय राज्याची जी संस्कृती आसा, कल्चरल संस्कृती, ती आमकां नागेशीच्या ह्या मंदिरांत आनी महालक्ष्मीच्या मंदिरांत खऱ्या अर्थान पळोवपाक मेळटा. खऱ्या अर्थान लोकांची भक्ती आमकां पळोवपाक मेळटा. Are you looking for a new home? The Sardesai Group presents Jaswant, a development of 1 and 2 bedroom apartments and premium shops in Vere, in close proximity to Pilen Industrial Estate, Kandalam Tinto, Beti Ferry and Porvorim. Also presenting Aster, a premium residential development of 2 and 3 bedroom apartments in Porvorim, walking distance to Delfino's theme building and a few minutes drive to Panjim City. Call us today on 8805 120 344. जात्रेच्या चौथ्या रातीक 8 वरांचेर गंगा पूजन जाता. नमस्कार. श्री नागेशाक विनम्र वंदन करता. आणि आज जो टोक्याची जात्रा म्हणून जी आमची नागेशी महालक्ष्मी आणि मुशेर अशी जाता, ती टोक्याची जाता येता त्या पौर्णिमे आसा. त्रिपुरारी पौर्णिमा ही मोठ्या दबाज्यान नागेशी मनयता. 5 दीस तांचो उत्सव आसता आणि पौर्णिमा जाल्या नंतर वनमोचन जाल्यानंतर हो उत्सवाची सांगता जाता. आज थंय सांगड आसा. सांगडांत नागेश बसता आणि जवळ जवळ 5 फेरे नागेशाच्या तळयेन जी प्रसिद्ध तळी आसा तातूंत मारता. परच्या जात्रा बुधवारा आणि ही जात्रा सकाळी फुडें 4 सुमार टोक्याचो भात आमच्या मुशे वयल्यान भायर सरता आणि तो महालक्ष्मी रवणांत अशें करून नागेशी सादारण 7:30-8-9 पर्यंत पावता. आणि त्यानंतर सबंद महाजन, कुळावी, भक्तजन आणि गांवकरी एकठांय जावन जो पारंपारीक रथ आसा तो घेवन महालक्ष्मी येता. महालक्ष्मी सादारण 11:30-12 पर्यंत रथ पावता. त्यानंतर आरती जाता. आरती जाल्यानंतर सांजो सादारण 5 रथ भायर काडटा, महालक्ष्मीच्या मंडपांत हाडटा. थंय यथायोग्य सगळ्यांच्या तर्फे महाजन, कुळावी, भक्तजन, गांवकरी वर्गा तर्फे थंय आरती जाता आणि रथ नाचोवपाक घेता. आणि सबंद प्राकारांत एक भोंवताडो रथ नाचयले नंतर परत तो ज्या वाटेन आयलो म्हणजे रवणाथ टेम्पल टू आमच्या नागेशी आणि नागेशी सवनेकाराच्या मळार थंय मोठ्या प्रमाणात जवळ जवळ 5 तास रथ नाचयता. आणि हे सगळे जे रथ नाचोवपी आसता, महालक्ष्मी असो, रवणाथा देवळा कडेन असो किंवा आमच्या नागेशी संस्थान असो, हे सगळे गांवांतले युवा वर्ग आसा आणि मोठे हिरिरीन युवा वर्ग गेली कितलींशींच वर्सां ह्या उत्सवांत भाग घेता. अशा ह्या सुंदर अशा पवित्र दिसाचे शुभेच्छा व्यक्त करता आणि सगळ्यांनी यातूंत मोठ्या दबाज्यान भाग घेवचो अशें नमूद करता. Are you looking for a new home? The Sardesai Group presents Jaswant, a development of 1 and 2 bedroom apartments and premium shops in Vere,
in close proximity to Pilen Industrial Estate, Kandalam Tinto, Beti Ferry and Porvorim. Also presenting Aster, a premium residential development of 2 and 3 bedroom apartments in Porvorim. Walking distance to Delfino's theme building and a few minutes drive to Panjim city. Call us today on 8805-120-344. श्री संस्थान नागेश महारुद्राच्या त्रिपुरारी पुनवेच्या जात्रेच्या 7व्या दिसा पूर्वाचारी देवाचो अवसर आणि महापर्वणी असता. हो विशिष्ट पद्धतीचो अवसर. वर्सांतल्यान एकदा पूर्वाचार नागेशाक मेळपाक टोक्यार बसून येता. ताका टोक्याचो भार अशेंय म्हणटात. ताचे उपरांत आरती आनी दिवजोत्सव जाता. श्री नागेश महारुद्राची पालखी गंगा स्नान करून श्री महालक्ष्मीच्या भेटेक वता. ताच्या उपरांत रथोत्सव जाता. खासा हो उत्सव पळोवपाक भाविकां मदीं प्रचंड उत्साह दिसून येता. ह्या दिसाच्या उत्सवाबद्दल आणि पूर्वाचारी देवाच्या अवसराबद्दल जगन्नाथ मुळवी हांणी अधिक माहिती दिली. नमस्कार, मी जगन्नाथ मुळवी. आज या पूर्वाचार्याच्या मंदिरामध्ये उभा आहे. येणाऱ्या कार्तिक पौर्णिमा म्हणजे टोक्याच्या जत्रेला येणाऱ्या सर्व भक्तांचं मी इथं स्वागत करीत आहे. पूर्वाचार्य देवस्थान हे प्राचीन असं मंदिर होतं आणि अत्यंत प्रसिद्ध असं मंदिर आहे. शेकडो वर्षापूर्वी एक ऋषी शिवस्वरूपी ब्राह्मण तो या बांदुडाच्या ग्रामामध्ये आला. खाकेत झोळी, हातात कमंडलू आणि शिवलिंग घेऊन तो या बांदुडाच्या भूमीत आल्यानंतर त्यांनी एका पवित्र अशा जागेत आपली ही सर्व सामुग्री ठेवली. त्यांची तो पूजा अर्चा करू लागला. आपल्या गुरुला ताज्या अन्नाचा नैवेद्य तो अर्पण करू लागला. सतत मळणी, रोपणी असे जे विविध विधी आहेत ते तो सर्व करून तो ताज्या अन्नाचा नैवेद्य गुरुला अर्पण करू लागला. तो शिवस्वरूपी ऋषी त्याने या संपूर्ण बांदुड्यावर आपला कब्जा किंवा आपलं अधिष्ठान त्यांनी स्थापन केल्यानंतर येथील जी हडळ किंवा महासंबंध अशी वाईट अनिष्ट प्रवृत्ती होती त्यांनी स्थानबद्ध केलं. आणि स्थानबद्ध करताना इथेच दुसरा शिवस्वरूप असलेला रुद्र नागेश महारुद्र यांची त्यांनी भेट घेतली आणि आपण कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला भेटीसाठी येणार असं एक वचन दिलं. दरम्यानच्या काळामध्ये हे अरण्य होतं. या अरण्यामध्ये अंकोल्याहून मुळवी कुटुंबियाचा एक माणूस जात होता. त्यांनी हा वारसा त्याच वेळी त्यांना साक्षात्कार झाला की मृत्यू हा अटळ आहे आणि आता आपलं हे विश्व संपायचं म्हणजे आपला जो अवतार आहे तो आता संपवण्याचा वेळ आलेला आहे. त्यासाठी त्यांनी समाधी घेण्याचा त्यांचा वेळेला त्यांनी त्या माणसाला जो रानातून आलेला होता म्हणजे अंकोल्याहून आलेला होता त्या माणसाला सांगितलं की आपला आता समाधी घेण्याचा वेळ आलेला आहे. हे पूर्वाचार्य जे स्वरूपी जे देवस्थान आहे ते संपूर्ण देवस्थान आपण तुमच्याकडं सुपूर्द करण्याची इच्छा व्यक्त करतो आहे. त्यावेळी त्या अंकोल्याहून आलेल्या माणसाने सांगितलं की मी इथला नाही की मी अंकोल्याहून आलेला आहे. मलाही तिथली माझी माणसं आहेत, आई वडील आहेत किंवा भाऊबंद आहेत त्यांना विचारायला पाहिजे. त्यांनी मंत्राक्ष मंत्रून तंत्रमंत्र त्यांच्याजवळ होतं. अष्टांग विद्या होती, वेदसंपन्न होते ते. त्यांच्याकडे जी विद्या होती त्यांनी ते थोडीसे मंत्राक्ष त्यांना दिले आणि सांगितलं इथून तुम्ही तिथं तुमच्या गावी जा. आल्यानंतर तुम्ही इथं मला तुमचा निरोप कळवा. ते आपल्या गावाला गेले. आपल्या बहिणीला, आपल्या भावाला, आपल्या कुटुंबाला संपूर्ण सांगून त्यांनी तिथून शांतादुर्गेची मूर्ती घेऊन ते या पूर्वाचार्याकडे आले. पूर्वाचार्याकडे आल्यानंतर पूर्वाचार्यानं समाधी घेतली आणि संपूर्ण वारसा हक्क त्यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर दर कार्तिक पौर्णिमेला जे आज टोक्याचा उत्सव होत आहे तो असाच उत्सव रात्री साधारणतः 1च्या दरम्यान ब्राह्मणाच्या जिथं समाधी ब्राह्मणानं घेतलेली आहे तिथं दामोदर मुळवी यांच्यावर अवसर करण्यात येतो. त्यानंतर संपूर्ण मंदिराला तो प्रदक्षिणा घालतो. जुन्या स्थळांना भेटी देत नाचत गाजत जो क्षेत्रफळ आहे तिथून मग बरोबर महालक्ष्मी 3 किलोमीटरवर तो नाचत गाजत वाजत ढोलकीच्या तालावर सनईच्या तालावर नाचत तिथं जातो आणि कराडे देवाला आडवा असलेला टोका उभा करून साथ घालत असतो. ती विजयाची पताका आपण आपली दाखवतो की जे आपण तुला वचन दिलं होतं शेकडो वर्षापूर्वी ते वचन आजही आपण पालन करत आहेत. ते तसंच अटळ आहे आणि यापुढे इथे असणार आहे अशी साथ घालत तो नाचत कराडे देवाची भेट घेतो. त्यानंतर परत एकदा टोका प्रबळनाथ बेताळ इथून झाल्यानंतर नागेशाच्या सोंदेकरांच्या पटांगणावर
परत जात तिथं येतो आणि तिथं येल्यानंतर शेवटचं कौल गुरुदास नागेशकर या गृहस्थाला दिल्यानंतर परत एकदा तो आडवा असलेला टोका उभा केला जातो आणि तिथं मग घंटानाद, तिथं मग खरर महादेवचा गजर, ढोलकीचा ताल, त्यावर नाचत काळभैरव आणि काळभैरव गेल्यानंतर काळभैरव झाल्यानंतर नागेशाच्या प्रकारात प्रवेश करतो आणि तिथून प्रवेश केल्यानंतर नागेश देवाची प्रदक्षिणा काढतो. त्यावेळी जे रूप ते दृश्य पाहण्यासारखं असतं. सर्वत्र हरर महादेवचा जय जयकार होतो, घंटानाद केला जातो, ढोलकी जोरजोरात वाजवली जाते, सनई वाजली जाते आणि त्यावेळी जो पूर्वाचार्य अवसर नाचत नाचत नागेश देवाला साथ घालत सांगतोय की शेकडो वर्षांपूर्वी दिलेलं वचन किंवा दिलेला शब्द आजही आपला शाबूत आहे, आपण तुमची भेट ती घेत आहे असं म्हणून त्या टोक्यावर तो नतमस्तक होतो आणि टोक्यावर असलेली पूर्वाचार्य देवाची मूर्ती त्या नागेशाच्या पिंडिकेला स्पर्श केली जाते. त्यावेळी एक अपूर्व, एक अद्भुतपूर्व असं समाधान भक्ताच्या अंतःकरणाला होत असतं. इथून पूर्वाचार्य देवाची जत्रा संपते आणि नागेशाची जत्रोत्सवाला सुरुवात होते. त्यामुळे एक अलौकिक आणि एक अतूट असं नातं असलेलं परत एकदा तिथं पाहायला भक्तांना मिळत असतं. शिवस्वरूप ब्राह्मण जेव्हा इथं पोचला त्यावेळी त्यांनी सर्व सामुग्री पूर्वस्थानावर ठेवून पूजा केली आणि मग कालानुरूप त्याला वाटलं की आता आपला अवतार संपवण्याची वेळ आलेली आहे. त्यावेळी त्यांनी समाधी घेण्यासाठी ते स्थान निवडलं. इथं ते बसले आणि इथूनच मग त्यांनी सुरुवात केली की आपला एक नवा अध्याय करण्याची, आपला अवतार इथं संपवण्याची, समाधी घेण्याची, तो वारसा हक्क मूळवी कुटुंबाकडे सोपवण्याचा आणि तिथून एक अवसर आपणच अवसराच्या रूपाने परत एकदा प्रकट होऊन जी स्थानं जी स्थानं जुनी स्थळं आपण भेटी दिलेली आहेत, ज्या संबंधांना हडळ अशी वेगवेगळी अनिष्ट प्रवृत्ती होती त्यांना परत एकदा स्थानबद्ध करावं आणि वर्षातून एकदा गावदडा, आपण ज्याला कोकणीमध्ये गावदडा म्हणतो, ते श्रीफळ या समाधीवर वाढवलं जातं. मग तिथं पेड आहे, विष्णूचं पेड तिथंही वाढवलं जातं. मग पूर्वस्थान आहे, वेगळं आहे, जन्मा देवचार आपण त्याला म्हणतो, तिथंही फळ उठून तो गावदडा परत उठवला जातो दुपारच्या वेळेला आणि दुपारच्या वेळानंतर संपूर्ण त्याने जे स्थानबद्ध केलेलं असलेले हडळ, मग ते संबंध म्हणा किंवा इतर अनिष्ट प्रवृत्ती ज्या त्यावेळी त्या कालखंडामध्ये त्रास करत होत्या लोकांना, भक्तांना, ती त्यांनी उठवलेलं असतं आणि परत रात्रोच्या वेळी ती विभूती घेऊन आणि वेदघाटीने तो ती बसवतो. म्हणजे त्यांना तिथं परत एकदा स्थानबद्ध करतो, भेटी देत जातो आणि नागेश देवाकडे जातो. जात्रेच्या 8व्या दिसा सकाळी 10 वरांचेर नौका सण जाता. ह्या दिसा सांजवेळाचेर रथोत्सवाचें आयोजन करतात. जत्रोत्सवाच्या 9व्या राती दीपोत्सवाचे आणि नौका वाहनाचे आयोजन जाता.
श्री संस्था नागेश महारुद्राच्या निमण्या रातीक शिबिकोत्सव, गंगापूजन आणि नौकारोहण अशा तरेकवार कार्यक्रमांत जात्रेची सांगता जाता. असो हो फोंडेच्या बानोड्या हांगासरल्यो श्री संस्था नागेश महारुद्राच्या 10 दिसांच्या जत्रोत्सवाचो उत्सव. सगळे भाविक व्हडा उमेदीन हो उत्सव साजरो करतात. जात्रेच्या 10 दिसाच्या उत्सवाक वेगवेगळ्या वाठारांतले भाविक व्हडा उमेदीन वांटेकार जातात. त्रिपुरारी पुनवेची तुमकां परवी शुभेच्छूक एल्कॉन. अनिल काउंटो एंटरप्राइजेस.